चमचमीत खमंग रेसिपीसाठी रुचकर मेजवानीला सबस्क्राइब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा। नमस्कार, रुचकर मेजवानी विथ अर्चनामध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे। आपण प्रवासाला निघालो की आपण सोबत नेहमी आलेपाक हे घेतोच, म्हणजे ती वडी असते आलेपाकाची। तर आज मी तुम्हाला दाखवणार आहे घरच्या घरी आलेपाक कसा करायचा। सुरुवात करूया। इथे मी आलं घेतलेलं आहे, साधारण ही मोठी वाटी म्हणजे 1 कप पकडा तुम्ही। 1 कप आल्याचा रस करून घेतलेला आहे। आलं स्वच्छ धुतलेलं आहे, त्याची सालं काढली आणि मिक्सरमधनं थोडंसं पाणी घालून ते वाटून घेतलेलं आहे। तर आपण हे असं आलं मिक्सरमधनं काढलेलं आहे, हे गाळून वगैरे घेतलेलं नाही आहे। आता आपण हे ह्या कढईत घालणार आहोत आणि ह्या कढईत जेवढं आपण आलं घेतलं त्याच्यात 3 पट साखर घालायची आहे। आता गॅस सुरू करूया आणि हे अगदी घट्ट होईपर्यंत आपल्याला हलवत राहायचं, म्हणजे हे पूर्णपणे हलवत राहायचं। साखर आणि आलं हे वितळून द्यायचं आहे आणि ते वितळल्यावरच आपण त्याच्यामध्ये दूध घालणार आहोत। तर आता हे करायचं आहे आणि ही वडी करायला खूप वेळ लागतो, जवळजवळ अर्धा ते 1 तास लागतो। साखर वितळलेली आहे, आता आपण यात घालूया 1 वाटी दूध आणि आता हे घट्ट होईपर्यंत आपल्याला हलवत राहायचं असं सतत। त्यामुळे आता जवळजवळ अर्धा तास तरी आपल्याला वाट बघायची, त्यामुळे वाट बघूया। बघितलं ना तुम्ही, हा कसा असा गोळासारखा पूर्ण झालेला आहे। आता आपण गॅस बंद करायचा आहे आणि मी इकडे ट्रे घेतले आणि त्याला ग्रीसिंग करून घेतलंय आणि हे आता ह्याच्यामध्ये ओतूया आपण आणि एका साईडला घेऊया। ट्रे मोठा असल्यामुळे मी अर्ध्या ह्याच्यातच भरलेला आहे तो आणि आता हा पूर्णपणे थंड होऊन द्यायचा। तर ह्याला थंड व्हायला जवळजवळ 3-4 तास लागतात, त्यामुळे आपण वाट बघायची। थंड झाल्यावरतीच ह्याला कट करायचं आहे, तोपर्यंत आपण ह्याला कट करू शकत नाही। तर अशा प्रकारे आपला गरमागरम आलेपाक तयार आहे, पण तो गरम गरम नसतो खायचा। थंड झाल्यावर मस्तपैकी सेट झाल्यावर त्याच्या मस्त छोट्या छोट्या वड्या पाडायच्या आणि मग तो आपण खाऊ शकतो। मिश्रण थंड झालेलं आहे, आता आपण वड्या पाडून घेऊया। तर ही रेसिपी तुम्ही करून बघायची आहे, मला कमेंट्समध्ये कळवायचं आहे आणि रुचकर मेजवानीला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायचं आहे।